तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी संक्रांतीला जे सुगडामध्ये भरलं जातं ओवसण्यासाठी किंवा देवांना वाहिलं जातं, ओटी भरण्यासाठी तयार केलं जातं ओवसा, तो मी बनवलेला आहे. ह्यात आहेत गव्हाच्या ओंब्या, त्यानंतर हुरड्याची कणसं जी असतात ज्वारीची ते आहेत, त्याचबरोबर हरभरा आहे, त्यानंतर बोरं आहेत, आणि ही जी आहेत ती बिबव्याची फुलं आहेत, काळ्या रंगाची पण असतात, जो बिबवा असतो त्याची फुलं आहेत झाडाची, वालाच्या शेंगा आहेत, डिंगऱ्या आहेत, आणि बीन्स पण मी ह्यात घातलेले आहेत, गाजर, बोरं, हे सगळं निवडून बारीक करून असं मिक्स करायचे. ह्यात वांग चिरून घालतात आणि पेरू पण घालतात, ऊस पण घालतात. ऊस माझ्याकडे नाहीये. हे दोन्हीही चिरून घालायचे आणि हे मिक्स करायचं. त्याचबरोबर ह्यात तीळ आणि तांदूळ पण टाकायचे थोडेसे, आणि भुईमुगाच्या शेंगा पण घालतात. त्यानंतर हे सगळं मिक्स करायचं आणि नंतर आपल्याला हे ह्या सुगडांमध्ये भरायचे. हे मातीची सुगडं आहेत, मी छोट्याच आकाराचे घेतलेले आहेत सगळे, यापेक्षा मोठे पण भेटतात. तीळ आणि तांदूळ मिक्स करून घेतलेले आहेत, फुलं आहेत, त्यानंतर तिळगुळ आहे आणि हळदी कुंकू आहे. तर ह्या सुगडांमध्ये हा जो वाण आहे सगळा हा मिक्स करून ह्यात आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर ही पूजेचं ताट पूर्ण होईल. तर ही आहे संक्रांतीची तयारी. इथे मी 10 सुगडं घेतलेले आहेत. तर ह्यातले 5 जे आहेत ते तुळशीला ठेवायचे आणि 5 आपले म्हणून पूजेला ताटामध्ये ठेवायचे असतात. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रसाद, त्यानंतर दान काही करायचं असेल तर वाण वगैरे हे सगळं मिक्स करून नंतर ह्या सुगडांमध्ये भरायचे आणि नंतर घेऊन जायचे देवाला. या व्यतिरिक्त तुमच्याकडे काय काय ह्यात घालतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.